नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर। तर आजचा जो काही व्हिडिओ आहे तो एकदम खतरनाक आणि क्वालिटी आहे, जो काय तुम्ही डेमो बघितल्यावर तुम्हाला समजून जाईल काही विषय नाही। ओके, तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे विषय कसा आहे, तर जे काय आपलं मटेरियल आहे तर मटेरियलला कसलाच पासवर्ड दिलेला नाही, तर एकदम फ्री मटेरियल आहे काय। आणि मटेरियलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे काय। आणि मित्रांनो, तुम्हाला मटेरियल डाउनलोड करताना कसला पण प्रॉब्लेम येऊ द्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक व्हिडिओ दिला की आपलं मटेरियल कसं डाउनलोड करायचं किंवा काही का असं तो व्हिडिओ बघा, तुम्हाला सगळं समजेल। अलाइट मोशन किंवा मटेरियल कसं डाउनलोड करायचं तुम्हाला समजून जाईल। ओके हां, तर त्याच्यासोबतच तुमची हाल हवा कशी आहे, काय चांगला आहे, काय नीट आहे, काय बरं आहे, काय कमेंट करून तेवढं सांगा। व्हिडिओ कसा वाटतोय तो सगळं कमेंट करत जावा, लाजत जाऊ नका। सगळं तुमचंच आहे, आपण पण तुमचंच आहे, सगळा विषय हार्ड आहे। ओके, तर लाजायचं घाबरायचं असला विषय सोडून द्या, व्हिडिओला लाईक मारा, कमेंट मारा, व्हिडिओ कसा वाटला देऊ। ओके, बाकी मग कमी जास्तीला आपलं टेलिग्रामवर मटेरियल असतं, तुम्ही तिथून पण डाउनलोड करून घेऊ शकताय। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा इंस्टाग्रामला मेसेज करा, तुम्हाला तिथं तुम्हाला डेली 𝗕𝗏 पद्धतीचं स्टेटस तुम्हाला मिळतं, तुम्ही तिथून पण स्टेटस डाउनलोड करून तुम्हाला स्टेटस डायरेक्ट घेऊ शकता। ओके, आणि एडिटिंग शिकायची असेल तर काय आपला चॅनल आहेच, डेली रेग्युलर व्हिडिओ बघा आणि शिका, काही विषय नाही। ओके, तर चला मग आपला खतरनाक आणि क्वालिटी व्हिडिओ रिडिंगला सुरू करूया। तर चला चालू करूया। Once more! Once more! Once more!